मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे। करीरोड स्थानकात एसी लोकलमध्ये बिघाड झालेला आहे। कल्याणकडे जाणाऱ्या एसी लोकलमध्ये बिघाड झालाय। करीरोड स्थानकात एसी लोकलमध्ये बिघाड झालेला आहे, त्यामुळे आता वाहतूक विस्कळीत झाल्याचं समजतंय। कल्याणकडे जाणाऱ्या लोकलमध्ये एसी लोकलमध्ये हा बिघाड झाल्याची ही दृश्य आपण पाहतोय, त्यामुळे प्रवाशांना घरी परतणाऱ्या मुंबईकरांना नाहक त्रास देखील सहन करावा लागतोय। मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे। करीरोड स्थानकात एसी लोकलमध्ये बिघाड झालेला आहे। कल्याणकडे जाणारी ही एसी लोकल होती, मात्र काहीतरी तांत्रिक बिघाड झाल्यामुळे आता वाहतूक पूर्णपणे विस्कळीत झाल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळतंय। मध्य रेल्वेची वाहतूक विस्कळीत झालेली आहे, त्याची ही दृश्य सध्या समोर आलेली आहेत। करीरोड स्थानकातली ही दृश्य आहेत। एसी लोकलमध्ये बिघाड झालेला आहे। कल्याणकडे जाणाऱ्या एसी लोकलमध्ये हा बिघाड झाला आहे, त्यामुळे वाहतूक देखील आता विस्कळीत झालेली आहे।